मामा नमस्कार. नमस्ते. मामा काय झालंय आमच्याकडे सुरुवातीला काय मामा नमस्कार. नमस्ते. मामा काय झालंय आमच्याकडे सुरुवातीला काय ठिकाणी पेरणी झाली होती का जिकडे पाऊस पडला होता तिथं तिथं गोगलगाईनं काहीच ठेवलं नाही हो. गोगलगाईचं एवढं प्रमाण आहे आणि एवढ्या मोठ्या गोगलगाई आहेत. तुम्हाला मी आता वाटलं एक व्हिडिओ पाठवतो. काय केलं पाहिजे सांगा मला. त्याचे पंचनामे करावे लागतील आणि आता नवीन जी पेरणी व्हायली ते होऊ नये म्हणून काहीतरी आपलं प्रिव्हेन्शन घेतलं पाहिजे. आता काय होईल काय काय म्हणजे परत गोगलगाईचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी काहीतरी गोगल हां गोगलगाईचा आता पंचनामे एक सांगा तुम्ही करायला जिचं नुकसान झालं त्यांचं लगेच सांगतो. आणि गोगलगाईचं परत होऊ नये म्हणून त्यासाठी काय आपल्याला प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेता तर बघा तेवढं सांग ते पंचनाम्यात तेवढं सांगा साहेब. लगेच सांगतो मी फोन ठीक ठेवला की. ठीक येस हो.